खरं सांगते, मोठ्या मुलांना हाताळणं खूप वेळा सोपा होतो. लहान मुलांना हाताळणं खूप कठीण काम. कारण तुम्ही तुमची फ्रँचायझी कशाला काढत नाही? माझी फ्रँचायझी काढू शकते, नाही असं नाही. असं म्हणू नये आम्ही. हो. पण आता असं आम्ही मुलांकडे लक्षात नाहीये असं सोडून देण्यासारखं परिस्थिती उरली नाही. हे बरोबर. एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, की जागा कुठे आहे? हे पण एक खरं आहे. किती घरामध्ये अंगण उरलंय. थोडा वेळ रडणार. न रडता मोठी झालेली एक तरी मूल मला दाखवा. जन्माला आल्यापासून मूल कधी रडलं नाही असा. मोठं काय होणार आहे? मोबाईल दिल्यानंतर जेवत नाही ते. हां. आणि जर मोबाईल काढून घेतले तर मोठ्या मोठ्याने रडतात. हो. त्याला सोसत नाही आम्हाला रडतात हो. ते. त्यावेळी काय करायचं अशा कंडिशनमुळे? खाण्याची वेळेवर डिस्ट्रॅक्टेड फीडिंग नको. टीव्ही लावून दे, मोबाईल लावून दे, नाही. आणि शक्य इतकं सगळ्या पालकांची इव्हन मीटिंगमध्ये मी सांगते, की सगळ्यांनी एकत्र बसून खाणं. कॉम्पिटिशन असणं माझ्या दृष्टीने चांगलं. हां, थोडं भावनिकरित्या डेव्हलपमेंट, कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट, थिंकिंग एबिलिटी, रिझनिंग एबिलिटीज हे सगळ्या घरी प्रत्येकाला समजेल असं हे नाही. स्कूल्समध्ये टीचर्स आता कोणी असो ते ट्रेन्ड असतात. एक नॉर्मल एक स्केल असते म्हणा. मॅडम तुमचं नवरात्री स्पेशल एपिसोडमध्ये खूप खूप स्वागत आहे. या एपिसोडमध्ये ना आम्ही तुमच्या बिझनेस बद्दल जाणून घेणार आहे. तुम्ही बिझनेस म्हणजे तुम्ही स्कूलाचं कसं काय विचार केलं, डोक्यात आणलं? जसं की प्री स्कूल, मोठ्यांचं स्कूल ऍक्च्युअली सांभाळणं काय म्हणतात एक वेने इझी आहे, पण छोट्या मुलांना सांभाळणं कठीण. आणि ते तुम्ही कसं काम घेतलं हो. ते आम्हाला जाणून घ्यायचं. त्याच्या अगोदर ना थोडक्यात तुम्ही आम्हाला सांगा की बाबा तुमचं चाइल्डहुड कसं होतं, म्हणजेच बालपण कसं होतं, कुठल्या गावात झालं, तुमची कॉलेज लाईफ, स्कूल लाईफ कशी झाली तुम्ही सांगू शकता? म्हणजे आमच्या जनरेशनचं चाइल्डहुड म्हणायला गेलं तर आताच्या ह्याच्यापेक्षा भरपूर डिफरंट होता. मे बी आम्ही जेवढं फ्रीडम अनुभवले आताच्या मुलांना तेवढं मिळत नाही. त्याला कारण अनेक असतील, पण आम्ही खरोखर एकदम फ्री लाईफ असं म्हणू शकतो. म्हणजे अमुकच टाईमला हे व्हायला पाहिजे, प्रत्येक गोष्टीला रिस्ट्रिक्शन, 100 क्लासेसची हे असली काही नव्हती. म्हटलं विदाउट स्ट्रेस फ्री. हो, आरामात. म्हणजे हवे तेवढी माणसं घरातच होते खेळायला. कमी पडले तर शेजारी होते, अंगण असायची, हवी तेवढी खेळून बघून त्याच्यासोबत शिकले. शिकायला स्पेशल हे करण्याची गरज नव्हती. खेळता खेळता अवतीभोवतीला जे माणसं होते त्यांच्यासोबतच शिक्षण होऊन गेलं. बेसिक जे लहानपणात जे शिकायला पाहिजे ते त्याच्यासाठी एक स्पेशल माणूस किंवा स्पेशल जागा न नेमता होऊन गेला आमचा म्हणू शकतो. पण आताची सिनेरिओ वेगळी आहे. आताची परिस्थिती लाईफस्टाईल म्हणा, काय म्हणू शकतो. त्यामुळे आताची परिस्थिती वेगळी आहे. त्यामुळे आता स्पेशली स्कूल हवी लागते, स्पेशल ट्रेन टीचर्स हवी लागतात. आमच्या वेळेला नव्हतात. घरी आजी होते, आजोबा होते, काका, आत्या हवीच ती माणसं होते. प्रत्येककडून एक एक गोष्ट म्हटलं तरी भरपूर झाले. आता तसं फॅमिलीचे साईजही रिड्यूस झालाय. वेळ कोणालाही नाहीये, प्लेस नाहीये. सो स्पेशल स्कूल, प्री स्कूल म्हणा, बालवाडी म्हणा, काय ते गरजेचं झालं आहे. तुमचं ग्रॅज्युएशन कुठल्या फील्डमध्ये झालं होतं किंवा कसं तुमचं काय झालं होतं? ऍक्च्युली बाय क्वालिफिकेशन आय एम डिप्लोमा इलेक्ट्रिकल इंजिनियर. ओके. नंतर मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये अराउंड 5 to 6 इयर्स मी वर्क केली आहे. बिफोर मॅरेज मी कर्नाटकची, आफ्टर मॅरेज गोव्यात. सो खूपशी गोष्टी बदलले. अख्खा स्टेट बदलला, लँग्वेज पासून, कल्चर पासून भरपूर गोष्टी बदलले. सो इथे नवीनच प्रत्येक गोष्टी झिरोतून सुरू केल्यासारखं सुरू केलं आहे. ऍक्च्युली फील्डच पूर्ण चेंज झालाय. हो, डेफिनेटली. कारण अनेक म्हणू शकतो. मेन थिंग इज फॅमिलीला वेळ देणं. बिंग टेक्निकल लाईन मध्ये तुम्ही जॉबला गेले 9 to 5 मिनिमम टाइम. पण विथ फॅमिली थोडा कठीण होता. काही परिस्थिती होते त्या ह्याच्यात दोन्ही बाजू बॅलन्स करायला मग
थोडे दिवस मी लिटरली ब्रेक पण घेतली. करिअरच्या ह्याच्यातून ब्रेक घेतली. त्यानंतर काही ह्याच्यात स्वतःची काही करूया. मग सगळं मॅनेज करून कसं करू शकतो? आपण काय करू शकतो? हे विचार केल्यानंतर मला लहानपणापासून लहान मुलं आवडतात. हं. आणि प्लस इथे थोडी माझं मोठ्या मुलाच्या वेळेला मी बघितली होती. तर जे सिनेरिओ आहे, त्यामुळे मला वाटलं एक चांगलं एक आयडियल असं प्रीस्कूल सुरू करूया. नंतर दुसरं वाटलं कोणी तुम्हाला मुलांना गरज आहे आता. आमच्या वेळेचा सिनेरिओ आता नाहीये. त्यामुळे मुलांना गरज आहे. सो दुसरं कोणी करतो म्हणून वाट बघण्यापेक्षा आपणच करूया, असा विचार केले आणि मग आमची जागा पण होती. प्लस घरातूनही सहकार्य मिळाला. सो सुरू केले. प्री स्कूलचं ऍक्च्युली स्ट्रक्चर वेगळं असतं किंवा स्टडी खूपच करावी लागते त्याच्यासाठी. म्हणजे मुलांना कसं शिकवायचं, काय करायचं, हो, म्हणजे तुम्ही डेफिनेटली. सुरुवातीला कसं काय मॅनेज हां, केलं? डेफिनेटली. जेव्हा पहिल्यांदा विचार केली बाबा आपण प्रीस्कूल ओपन करायचं. माझं फॅमिली कमिटमेंट्स आणि ह्याच्यामुळे मला रेग्युलर जाऊन शिकणं शक्य नव्हतं. पण लकीली टेक्नॉलॉजी एवढं हे आहे, की ऑनलाईन कोर्सेस मिळतात. सो व्हर्चुअल स्कूल अटेंड केली. ऑनलाईन कोर्स पहिली कंप्लीट करून घेतली. सो दॅट मला पहिली समजा मी उद्या एकटी काय करणार नाही आणि कोणीतरी सोबत घेणार, टीचर्स असेल. पण प्रत्येकाने काय करावा किंवा मुलांना काय-काय शिकवण्यासारखं एन नंबर ऑफ गोष्टी आहेत. पण सुरुवात कुठून करावी, नेमकं काय शिकवावं आणि ते कसं करावं? या गोष्टीसाठी स्टडी डेफिनेटली जरुरी आहे. सो त्यासाठी नर्सरी टीचर ट्रेनिंगचे कोर्स करून घेतली. खूपशी स्कूल्स व्हिजिट केली. त्या सोडून अवांतर वाचन म्हणा, या फील्डला रिलेटेड भरपूर वाचन केले आणि खूपशी स्कूल्स व्हिजिट केली पर्सनली. एक इन्फ्रास्ट्रक्चर असो, थिअरेटिकली भरपूर गोष्टी असतात, पण प्रॅक्टिकली ती कशी हँडल करायची किंवा कशी सेटअप करायला पाहिजे. खूप मोठी-मोठी गोष्टी नाही केलं तरी चालतात. पण बेसिक गोष्टी जी पाहिजे, त्याची स्टडीसाठी स्कूल्स व्हिजिट केले. थोडे माझे फ्रेंड्स होते या फील्डमध्ये काम करणारे, त्यांच्याकडून पण इनपुट्स घेतले. इव्हन समजा आता सुरुवातीला आता प्रीस्कूल म्हटल्यावर तिथे काय असावं? थोडी खेळणी जरुरी आहे. बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे समजा मुलं लहान असल्यामुळे मुलं तोंडात घालण्याची शक्यता असते. तसली गोष्टी अव्हॉइड करावी. मुलांना हर्ट होतील असली गोष्टी अव्हॉइड करावी. मुलांना इंटरेस्ट वाढतील तसली गोष्टी इन्क्लूड व्हायला हवी. त्या अनुषंगात या फील्डमध्ये ऑलरेडी वर्क करणारे माझे फ्रेंड्स होते. त्यांच्यानी मदत केली. त्यांच्यासोबत पर्चेसिंग केली अशी गोष्टी. त्या ह्याच्यात सेटअप केली. पण असं तुम्ही आम्हाला सांगितलं की तुम्ही स्टडी केली म्हणून, पण आफ्टर स्टडी ऑल्सो म्हटलं स्टडी झाल्यानंतर प्रॅक्टिकल इम्प्लिमेंट करताना खूपसे प्रॉब्लेम येतात. हो, खूपच. डेफिनेटली. हो. सो ते तुम्ही सुरुवातीला हँडल कसं केलं? नंतर तुम्हाला एक सवय झाली असेल, पण सुरुवातीला इम्प्लिमेंट करतात सगळं स्टडी करून सुद्धा हो. ते वेगळंच रिझल्ट येतं. हो. पाहिजे तसं देत नाही. तेव्हा तुमचं कसं काय सगळ्यात होतं? मोठं म्हणजे प्रिमाइसेस रेडी करायला हवा होता. आत्ताची दिवसात टू बी प्रॅक्टिकल. सुरू करतो म्हणतो, रिस्पॉन्स काय येईल ह्याची काही गॅरंटी नसतो. आणि मी पहिलेच म्हटल्याप्रमाणे मी इथे नवीनच. इथे मी झिरोतूनच सुरू करते. माझी स्वतःची ओळख पासून इथे नवीनच करायला हवी मी. इव्हन दो माझं लग्न होऊन येऊन 8-10 वर्ष झालं तरी सामाजिक ह्याच्यात माझा सहभाग फार कमी होता. त्यामुळे नवीन ओळख पासून सगळं मी सुरू करायला हवी. लोक कसं रिस्पॉन्ड करतील? नवीन कोण माणूस येऊन काहीतरी सुरू करतो. आता काही सामान नेऊन ठेवणं तर गोष्ट वेगळं असतो. प्रीस्कूल म्हणजे लिटरली तुम्ही तुमच्या मुलांना पाठवता कोणाकडे, समोरच्या माणसाबद्दल तुम्हाला विश्वास असणं जरुरी आहे. सो ते कसं होईल? हे पण एक मोठा प्रश्न होता. सो ठरवली एवढंच, आपण चांगला विचार करून सुरू करतो. होईल चांगलं. एवढंच पॉझिटिव्ह थिंकिंग घेतले, ॲडव्हर्टायझिंग केले. रिस्पॉन्स कसा येतो बघूया. त्यापुढे मग पुढला स्टेप घेऊया. एकदम खूप फारचा विचार करत बसली तर काहीच होणार नाही. आपल्या मनातून तयारी झाल्यानंतर वन स्टेप ॲट वन टाईम बेटर. असंच विचार केले. फर्स्ट टाईम जेव्हा ॲडव्हर्टाइज केले, तेव्हा तुम्हाला मी वरती इन्फ्रास्ट्रक्चर दाखवली. तिथे काहीही नव्हतं. म्हणजे खिडक्या होत्या, दरवाजा होता, बस. फ्लोरिंग सुद्धा केलेलं नव्हतं. म्हटली ॲडव्हर्टाइज करूया. ॲटलीस्ट एक 10 लोकांनी सुद्धा इंटरेस्ट दाखवले. नुसतं यायला नको, पण निदान विचारले, बाबा काय करणार? कसं करणार? तर पुढचं पाऊल ठेवायचं.
कारण इझी नाहीये प्रत्येक गोष्टीला. सो त्याप्रमाणे ऍडव्हर्टाइजमेंट केले, चांगलाच रिस्पॉन्स आला. त्याप्रमाणे मग महिनाभरात बेसिक हा. गोष्टी पहिली रेडी करून घेतल्या. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही 2013 मध्ये केलं होतं. हो. तेव्हा आजूबाजूचं साखळीमध्ये कॉम्पिटिशन कसं काय होतं? आता तरी वाढलं आहेच. तेव्हा हा. काय स्ट्रक्चर होता? तेव्हा कसं काय हा, होतं? आता आमच्या स्कूलला ऑलरेडी 10 वर्ष झाले. 10 वर्षापूर्वी म्हणजे इथे एकतर शिशुवाटिका होते. गव्हर्नमेंटची बालवाडी होती. गव्हर्नमेंटची बालवाडीबद्दल मी काही बोलत नाही. कारण खूपशी ह्यांना स्वतःची प्रेमाइसच नाही. हा. कोणाच्या पडवीत चालतात आणि कुठे चालतं खूपशे हे. प्रॉब्लेम्स असतात. हो. आणि 1-2 स्कूलला अटॅच्ड असं के-जी पासूनचे होते. नर्सरी नव्हते. एल-के-जी, यू-के-जीचे होते. हां. मेनली काय होतं, एक तर पूर्ण मराठी माध्यमात, नाहीतर इंग्लिश मीडियम. माझं आयडिया होतं, की ह्या एजमध्ये मुलं तुम्ही जेवढी लँग्वेज द्याल, लिहायला नको, पण ग्रॅस्प करायला, अंडरस्टँडिंगला जेवढं लँग्वेजेस त्यांच्या समोर येतात, तेवढं इझिली शिकतात. आता मी शिकू शकणार नाही. हो. पण 3 वर्षाची मूल मी त्यांच्या पुढ्यात 5 भाषेत बोलली समजा, 4 दिवस उशीर होईल, पण 5ही भाषेत मला रिस्पॉन्ड करायला शिकणार. हो. आणि समजा 5 भाषा बोलणारे 5 माणसं जर आहेत, तर महिन्याच्या आत कोणाकडे कोणत्या लँग्वेजमध्ये रिस्पॉन्ड करावी, उत्तर द्यावी, हे त्या मुलांना समजतं. कारण स्टडी पण तेच सांगते, की जन्मातून 3 ते 8 वर्षापर्यंत आमच्या ब्रेनला जेवढं ग्रॅस्पिंग पॉवर असतो, मग ते हळू कमी होतं. सो त्या वयात किती शक्य एवढं चांगली गोष्ट मुलांना आम्ही प्रेझेंट केलं पाहिजे. तेव्हाच्या तेव्हा यूज नाही करेल ते, वापरात नाही आणेल, पण ते कुठेतरी त्यांच्या ह्याच्यामध्ये स्टोअर सबकॉन्शियस होतो. माइंडमध्ये. आणि जेव्हा गरज पडते, तेव्हा येतं वापस ते. थोडंसं ब्रशअप करावं लागेल, पण ते येतं. ते कुठेही जात नाही. हे आम्हाला पण, तुम्हाला पण हो. अनुभवात आलं असणार. आमच्या हो. प्रीस्कूलच्या वयातील गोष्टी अजूनही आठवण असतात, पण 10वी नंतरची नाही. आता एक रिसर्च बघितलं आम्ही ना, रिसर्च हां. बघितलं किंवा आम्ही Googleवरती पण बघितलं रिसर्च. हो, तर आम्हाला रिसर्च काय सांगतो, की 3 ते 8 वर्षात आम्ही शिकू शकतात. हो. पण त्याच वयात जास्त मुलं मोबाईल यूज करतात, डिजिटली काहीतरी शिकण्याचे प्रयत्न करतात किंवा काहीतरी बघतात जे त्यांनाच माहिती नसतं हां, आणि ते त्यांना खूप हार्मफुल असतं, असं हो, रिसर्च दाखवतात. तर हो. तुमचं याच्यावरती म्हणणं काय आहे? असा माझा प्रश्न होता. हां, म्हणजे त्या वयात मुलं पटकन ते इमिटेट हं. करायची प्रयत्न करतात. कितीशी गोष्टी त्यांना व्यवस्थित अजून माहिती नसते, की हे आपण करावं की न करावा. हे डिसिजन घेण्याची मॅच्युरिटी अजून नसते. हं. क्युरिओसिटी भरपूर हं. असते, करून बघण्याची उमेद पण भरपूर असतो. पण ते करणं योग्य की न योग्य, अयोग्य आहे हे ठरवण्याची कॅपॅसिटी अजून नसतो. त्यामुळे त्यांना जे कंटेंट द्यावी, ती आम्ही शक्य इतकं पॉझिटिव्ह वेमध्ये, म्हणजे त्यांना त्याच्यामुळे फायदा व्हावी, त्याच्यातून जे काय शिकतील ते चांगलीच असावी, तसा आमची प्रयत्न असावा. ती ॲटमॉस्फिअर आम्ही पेरेंट्सनी, टीचर्सनी किंवा समाजाने मिळून तयार करून द्यायला हवं. मुलांना पॉझिटिव्ह बरं. गोष्टीच मिळावी त्या वयात, तर जेणेकरून पुढचं वाटचाल तशी राहील. तुम्ही मुलांना शाळेत काय-काय शिकवतात? म्हणजे प्री-स्कूलमध्ये काय-काय शिकवतात? हां. आता ॲक्चुअली प्रीस्कूलची वय, आता नवीन एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे नर्सरी 3 वर्षाची. त्यापेक्षा खालची सुद्धा मुलं असली, सगळ्यात पहिली त्यांची एक म्हणजे फिजिकल डेव्हलपमेंट 2, 2.5, 3 वर्षापर्यंतची मोस्ट ऑफ द मुलांची होते. त्याच्यात काही कमी पडलं तर लगेच कळून येतात. हं. पण मानसिकरित्या त्यांच्या डेव्हलपमेंट, भावनिकरित्या डेव्हलपमेंट, कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट, थिंकिंग एबिलिटी, रिझनिंग एबिलिटीज, हे सगळं घरी प्रत्येकाला समजेल असं हे नाही. स्कूल्समध्ये टीचर्स आता कोणी असो ते ट्रेन्ड असतात. एक नॉर्मल एक स्केल असते म्हणा, की ह्या वयात ह्या गोष्टी मुलांना कळलं पाहिजे. असं मुलांची बिहेवियर असलं पाहिजे. ही एक आहे. आता प्रत्येक घरात जाणती माणसं असले तर त्यांना थोडीफार माहिती असेल, पण सगळ्यांनाच माहिती असते असं नसतं. आता तरी घरात 1 किंवा 2 मुलं असतो, कंपेअर करणं पण हं. थोडं अवघड होतं. पण स्कूलमध्ये ग्रुप असते.
तेव्हा आम्हाला कम्पेअर करणं इझी होतं. प्लस टीचर्स ती स्टडी करूनच आलेले असतात. त्यामुळे एक बेसिक अंदाज असतो किंवा समजा तेव्हा काही लॅक आहे, कमी आहे, तेव्हा आम्ही पेरेंट्सना सांगतो, बाबा या गोष्टीची जरासं कमतरता आहे, ह्याच्यावर आपण वर्क केलं पाहिजे. आता त्यांना शिकवायचं म्हटलं तर काहीही शिकवू शकतो. नाही असं काही नाहीये. पण सुरुवात पहिली स्पीच क्लॅरिटी. बोलणं अजून बोलायला शिकत असतात. त्यामुळे शक्य इतकं घरी जे बोलतात त्यातून आम्ही शिकवले तर लवकर पिक करतात. ऍडिशनली तुम्ही दुसऱ्या लँग्वेज मध्ये पण शिकवू शकतात. थोडा मदर टंगची मदत घेऊन. म्हणजे आमची आता मल्टीलिंग्वल स्कूल. आम्ही मराठी आणि इंग्लिश दोन्ही शिकवतो. मराठी आणि कोकणी मोस्टली इथे मुलं घरी बोलतात. त्यामुळे त्याच्यात मोठासा प्रॉब्लेम होत नाही. इंग्लिश घरी बोलणाऱ्यांची संख्या फार कमी आहे. सो मराठीच्या मदतीने इंग्लिश शिकवायला लागतं. पण होतं काय, लवकर पिक करतात मुलं. आता इंग्लिश काय असं तुम्ही मराठी म्हणा, कोकणी म्हणा किंवा कुठल्याही लँग्वेज म्हणा, त्याच्यात इंग्लिश मिसळलेली आहे. त्यामुळे कितीतरी शब्द नॅचरली त्यांच्या कानावर पडत असतात. प्लस थोडी गोष्टी एक्स्ट्रा शिकवावी लागतात. बेसिकली या वयात काय त्यांना मोठा थिसिस थोडी शिकवायची आहे. आता जे गरजेचं आहे तेच पहिली जनरल नॉलेज म्हणा, या वयाला जे अनुसरून आहे ते शिकतात. नंबर्स असेल 1 to 10 नंबर्स इझिली कोणी सांगतो. पण मला 2 काढून दे, कुठलीही गोष्टी मला 2 चमचा काढून दे किंवा 2 खेळणी काढून दे, ते मुलांना कळायला पाहिजे. नंबरला व्हॅल्यू असोसिएशन जे आहे ती कन्सेप्ट विथ प्रॅक्टिस ते करून घ्यायचं. ते आम्ही इथे काय करतो, मराठी आणि इंग्लिश दोन्ही ह्याच्यात करतो. म्हणजे वेन आय से 2 दे शुड बी एबल टू गिव्ह मी 2 नंबर्स. मी जेव्हा 2 दे म्हणते तेव्हा 2 पण त्यांना समजला पाहिजे. बेसिकली मी प्रॅक्टिकली जास्ती फोकस करतात. मोस्ट ऑफ द थिंग्स ऍक्टिव्हिटी बेस्डच करतो. ते जास्त लक्षात राहतं. म्हणतात ना, तुम्ही वाचलेलं सांगितलेलं थोड्या वेळापुरते लक्षात राहतो. जेव्हा तुम्ही स्वतः इन्व्हॉल्व्ह होऊन करता तेव्हा ते जास्त लक्षात राहतं. सो जास्तीत जास्त गोष्ट जे प्रॅक्टिकली हाताने करणं शक्य आहे ते सगळे तसेच करतो. वरून एक्स्ट्रा म्हणून म्हणायला वाचायला कुठल्या कुठल्या अशा तुमच्या ऍक्टिव्हिटीज असतात जी मुलांसाठी तुम्ही करतात? प्रॅक्टिकली आम्ही Practically. करायचं. ओके. लँग्वेज म्हटलं तर रोट असं आता अ ते अह मुलं म्हणतात. चार्टवर दाखवतो. लहान मुलांची अटेन्शन स्पॅन 2 मिनिट, 3 मिनिट, मॅक्झिमम 10 मिनिट. मी इथे चार्टवर दाखवणार, इथे एक बघतो, त्याच पर्टिक्युलर पॉइंट बघतो, हे गॅरंटी नसतं. पण ऍज अ रोट ते शिकवतो. नंतर फ्लॅश कार्ड्स असतो, ते इथे स्प्रेड करून देतो. त्यांना टेबलवर छोटा ग्रुप करून घेतो. तेव्हा रॅन्डमली ठेवतो. बाबा मला अमुक अक्षर काढून दे. त्यांना गेम होतो. कोण चांगला काढून देतो, छोटासा त्यांना स्टार देतो, मोटिवेशनला काहीतरी देतो. तसंच काउंटिंग पण तसंच. त्यांना इंटरेस्टिंग वाटतं तसं बीड्स असतो, खेळणी असतात, ते बाबा काढून दे. किंवा एखाद दिवस पर्टिक्युलर कलरची गोष्टी मला आणून द्या. एखाद दिवस असं पण सांगतो की बाबा उद्या तुम्ही सगळ्यांनी या रंगाचे कपडे घालून या. आम्ही पण घालून येतो मुलांसोबत. त्या रंगाची गोष्ट सगळे तिथे ठेवतो. आज बाबा हे कलर पर्टिक्युलर हे कलर शिकवले आम्ही. तसं ते ओळखायला शिकतात. ते रिपिटेशन जास्त गरजेचं असतं. तसं छोटी छोटी गोष्टी, प्रत्येक गोष्टी काही विकता आणूनच करावा असं नाहीये. जे स्कूलमध्ये टीचिंग एड्स म्हणून अवेलेबल असतात, कितीतरी गोष्टी आम्ही स्वतः तयार करून ठेवतो. नाही तर घरी जे इव्हन मुलांना होमवर्क म्हणून जेव्हा देतो तेव्हा काय देतो, तुमच्या घरात खिडक्या किती आहेत मोजून या. नाहीतर आईला 5 चमचे काढून देऊन या. अशी गोष्टी जी स्वतः इन्व्हॉल्व्ह होऊन करू शकतात. आणि घरातले पेरेंट्सना पण समजतो, बाबा ह्या गोष्टी सांगितल्या आहेत, मोजायला सांगितल्या आहेत. नुसतं इथून वर चढेपर्यंत पायरी किती आहेत, प्रत्येक वेळी जम्प करा, नंबर म्हणा, पुढे जम्प करा. दॅट्स फाईन. जास्त प्रॅक्टिकलीच होतं. प्रॅक्टिकली शक्य इतकं खेळता खेळता बॉल किती वेळा उडवले, रोप स्किपिंग देतो. ते विथ हेल्पच असतं. एवढं लहान मुलं काय स्वतः करू शकत नाही. आम्ही 2 जण थांबतो. जम्प करायला सुद्धा कितीतरी मुलांना शिकवावी लागतो. मुलं भीतात, जम्प करू शकत नाही.
तेव्हा त्यांना आम्ही जंप करून, हात धरून, त्यांच्यासोबत जंप करून मग शिकवतो. करावं लागतं. आणि ऍक्च्युली तुम्ही जेव्हा सुरुवात केली होती तुम्ही एकट्याने मोस्टली सुरू केली असणार ती शिकवण्यासाठी. नंतर स्लोली तुम्ही टीम बिल्ड केली. हं. टीम बिल्ड तुम्ही सुरुवातीला कशी केली किंवा स्टार्टिंग टीम बिल्ड करण्यासाठी खूप मेहनत लागते किंवा स्टार्टिंग जे मेंबर्स आहेत त्या टीम मध्ये ते जे चांगले आणावे लागतात हो. पुढे चांगल्या आमच्या वाटचालीसाठी. हो. So तुम्ही स्टार्टिंग टीम बिल्ड कशी काय केली किंवा कशी काय केली? ऍक्च्युली मी टीमला म्हणजे टीचर्स आणि हं. केअरटेकर्स मेन लागणार. सिलेबस हे वेगळी गोष्ट. ते कोर्स बरोबर खूपशी माहिती मिळाली होती. प्लस मी पहिली सांगितले तसं खूपशी स्कूल्स वगैरे व्हिजिट केलेली आणि प्रॅक्टिकली म्हणजे आता कसं आहे, फ्रँचाइजची ट्रेंड असतो. ती फ्रँचाइजची जी मॉडेल्स असतात, जास्त करून UK, अमेरिकन मॉडेल्स असतात. त्या गोष्टी सगळ्या इथे इंडियामध्ये ॲप्लिकेबल नसतात. हं. सो इथे जे ॲप्लिकेबल आहे, ते पहिली विचार करून लिटरली लिस्ट काढून ठेवून घेतली होती. या गोष्टी इथे आम्ही करू शकतो, करावे. इथे गरजेचं आहे. प्लस टीम जेव्हा बिल्ड करायची आहेत, केअरटेकर्सची ह्याच्यात टीचर्सना नंतर तिथे तेच असतात जास्त वेळ मुलांसोबत. शक्यतो अशी माणसं बघितली हू आर ऑल मदर्स. हं. कारण इतकी लहान मुलं जेव्हा आहेत, त्यांना फीडिंग पासून वॉशरूम पर्यंत त्यांचा मागे एक माणूस लागतो. इंडिपेंडेंटली त्यांना सोडणं इतकं सेफ नाही. 2.5-3 वर्षाची मुलांना. थोडी मुलं स्वतः खातात, वेल अँड गुड. डब्बा तरी उघडून द्यावी किंवा समजा एखादी वेळेला ते डब्यातलं गोष्ट सांडलं, काही झालं, ते व्यवस्थित करून द्यायला हवं. सो द वन हू हॅज डन इट ऑलरेडी आपल्या मुलांसाठी असेल ना, त्यांना करून माहिती असते आणि प्लस मुलांची हेल्थ बद्दल पण बारीक सारीक गोष्टी अनुभवानेच येतात. त्यामुळे आई जी आहे तिला कळतात की ती गोष्टी मुलांची तोंड बघितलं बरोबर ह्याला आज बरं वाटत नाही हा. हे जाणवतं. त्याला इन्स्टिंक्ट म्हणा तुम्ही. ती बाय एक्सपिरियन्सच येते. सो आय प्रिफर्ड दॅट. आता ज्यांना स्वतःची मुलं आहेत, त्यामुळे त्यांना माहिती असते मुलांकडे कसं वागावं. टीचर्स स्ट्रिक्टली ट्रेन टीचर्स आयदर डीएड ऑर एनटीटी ट्रेन. डीएड केलेल्यांना एक सब्जेक्ट प्री प्रायमरी टीचिंग असतं. एनटीटी तर टोटली नर्सरी टीचर ट्रेनिंग असतं. त्यांनाच सिलेक्ट केलं. असं रँडमली कोणाला. प्लस सिलेक्शन नंतर आमची काय आयडिओलॉजी आहे तेच मी सांगितली ना पहिली की इथे नॉर्मल आयदर इंग्लिश किंवा मराठी अशी ऑप्शन मला दोन्ही पॅरलली करायची होती. सो ते तशी करायची ॲटिट्यूड असायला पाहिजे ना. नॉलेज असतो पण काम करायला एक ॲटिट्यूड लागतो, इच्छा लागते, पॅशन लागते. ते बघून सिलेक्ट. आणि आता गोव्यामध्ये तर इथं खूपशे प्री स्कूल हाय लेवलवरती स्टार्ट झाले आहे. मोठे मोठे कॉम्पिटिशन्स झाले तुम्ही हो, बघितले तर. तर डेफिनेटली. तुम्ही त्याला त्या दृष्टीने म्हणजे तुम्ही त्याला कसं बघतात? कुठल्या दृष्टीने बघतात? तुम्हाला कॉम्पिटिशन जे आहे म्हणून असं बघतात की कसं काय बघतात? कॉम्पिटिशन असणं माझ्या दृष्टीने चांगलं. हां, थोडं धाक वाटेल पण चांगला. कारण कॉम्पिटिटर्स कोण नाही म्हटल्यावर इट मे बिकम अ सॅच्युरेशन. म्हणजे तुम्ही करतात ते करत राहतात. आता समोरून काही कॉम्पिटिशन आहे म्हटल्यावर तुम्ही प्रयत्न करतात की हाऊ यू विल डू बेटर. स्वतःची इम्प्रूव्हमेंट, कंटिन्युअस इम्प्रूव्हमेंट हे जे आहे ते पाहिजे. कुठल्याही फील्डमध्ये गेलं तरी पाहिजे. सो कॉम्पिटिशन असणं चांगलं आहे, बट इट शुड बी हेल्दी एवढंच. तसं काही प्रॉब्लेम नाहीये. आपण आपलं काम चांगल्या ह्याच्यात करत राहिलो चांगल्या पद्धतीने तर रिझल्ट मिळतो. माझं तरी तेवढंच बिलीफ आहे. आपण आपलं जे काम आहे ते 100% एफर्ट घालून जेवढं शक्य तेवढं चांगल्या पद्धतीने करायचं. पुढे कर्मण्येवाधिकार असते म्हणतात तसे. पण मिळतोच. नाही असं काही नाही. आता तुम्ही नंतर टीम बिल्ड केल्यानंतर तुमचे कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटीज तुम्ही करता टीमसाठी? कारण फक्त शिकवणं किंवा तिकडेच बोलणं एवढंच इम्पॉर्टंट नसतं. तुम्ही कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटीज स्टाफसाठी स्पेशली करतात टीमसाठी? ऍक्टिव्हिटीज म्हणजे आता 2-3 कॅटेगरीज. कसं थोडे लँग्वेज डेव्हलपमेंटची ऍक्टिव्हिटीज वेगळी असतात. थोडे मॅथमॅटिकल कॉन्सेप्ट्स
ह्याच्यासाठी ऍक्टिव्हिटीज थोडे प्रॅक्टिकल लाईफ एक्सपिरियन्स ऍक्टिव्हिटीज. म्हणजे कसं आहे, आताच्या सिनेरिओमध्ये आम्ही मुलांना काही काम लावत नाही घरी. एक तर दोन मुल लहान आहे, एक करायला दिलं तर डबल काम वाढवून देणार, हा. म्हणून आम्ही कोणी काही काम करायला लावत नाही घरी मुलांना. होतो काय की मुलं बऱ्या मोठे झाले तरी स्वतःची पायाची शूजची लेस बांधता येत नाही. एक पेल्यातून दुसऱ्या पेल्यात पाणी न सांडता त्यांना घालता येत नाही. दरसरची आई घालून देते. मुलांना प्रॅक्टिस होणार केव्हा? घालायला दिले तर सांडणार म्हणणार आणि आम्ही करून देणार. मग मुलांना येत नाही. मग त्या गोष्टीची सुद्धा सेशन्स असतात, ती सुद्धा घेतो. हे सेशन पण तुम्ही घेतात? हो, लिटरली घेतो. असं वाटत म्हणजे नाही की मोठ्या preschool भांड्यात मध्ये पाणी असं. ठेवतो, पहिली त्याच्यात पेलेतून दुसऱ्या पेलेत पहिली मोठा भांडा देतो, त्यात घाला म्हणतो. सांडू नये बाहेर. प्रिकॉशन्स घेतो, खाली कपडा वगैरे घालून ठेवतो. पसारा होऊ नये तेवढे हे करतो. पण साईज रेड्यूस करत जातो. शेवटच्या हे छोट्या तोंड बॉटलमध्ये पण पाणी भरायला देतो. करतात मुलं, एन्जॉय पण करतात. पाण्यात खेळलं तर मुलं एन्जॉय करतात. तसंच काही गोष्टी भरणे, वेचणे, सॉर्टिंग वगैरे देतो. आता घरी पहिलीच्या ह्याच्यात होतं धान्यापासून सगळं निवडावं लागत होतं. आता सगळं मोस्टली सगळे पॅक्ड वेचलेले रेडी येतात, कोणाला वेचावं लागत नाही. पण दॅट इज अ स्किल. ते माहिती असायला हवं. कधी काम पडलं तर करायला कळायला पाहिजे मुलांना. त्यापासून सॉर्टिंग, कलर सॉर्टिंग पासून मटेरियल सॉर्टिंग पर्यंत ती सगळी प्रॅक्टिकल लाईफ एक्सपिरियन्स सॉर्टिंग असतात. म्हटलं मला मजा याद आली. आम्हाला केजी मध्ये असताना ते व्हाईट बुकवर, क्राफ्ट बुकवर ते डाळचं कुठलं तरी स्टिकर, डाळ चिकटवणे, किती चिकटवलं आहे, तसली हो, ऍक्टिव्हिटीज ते असायची. सगळे आर्ट अँड क्राफ्ट ऍक्टिव्हिटीज मध्ये ते घेऊन डाळ देतात. Adjustment. नाहीतर म्हणजे असं लिटरली भाजी वगैरे एखाद दिवस घेऊन येतो. मुलांना पण आणायला सांगतो, आम्ही थोडे आणतो. सगळ्यांनी आता तेव्हा काय करतो, एक अख्खा दिवस त्याला डेडिकेट केले तर सगळ्यात छोट्या मुलांना फक्त आयडेंटिफाय करायला सांगतो. बाबा हे तवसं आहे, हे वांगी आहे, हे आणि काय आहे सगळं ते सॅग्रिगेट करणार. थोडी मोठी मुलांना ते सगळं धुवायला सांगतो आणि मोठी मुलांना ते कट करायला, किसायला सांगतो. सगळे मिळून सलाड करतो आणि सगळे मिळून खातो. नंतर त्याला स्पाइसेस Wow. ऍड करतो आणि एक अख्खा दिवस सगळे आयडेंटिफिकेशन झाला. एंड ऑफ द डे सगळे मुलं मिळून खातात. सगळे Actually आपण असं होतं. कारण असं वाटलं नव्हतं की बा असं पण प्री स्कूल मध्ये असतात म्हणून. हो, हो, हो. तुम्हाला मी नंतर फोटो शेअर करते. आहेत डेफिनेटली. ते थोडीफार डेकोरेट पण करतो कधी. स्पाइसेस वगैरे आम्ही घेऊन येतो. तिखट-सारखी गोष्टी मुलांच्या हातात देत नाही. आता एकदम शार्प नाईफ देत नाही. बटर नाईफ असतो, चालतो. पीलिंग ॲक्टिव्हिटी मुलं सेफली करू शकतात. तर जे त्यांची सेफ्टी पण कन्सिडर करून जी मुलं करू शकतात ते करून घेतो डेफिनेटली. आणि सगळ्यांनी मिळून ते मग खाण्यापासून आनंद घेतो त्याची. तर तसं पण करतो. फ्रुट्स आणतो तसा एखादे दिवस. फ्रुट्स आयडेंटिफिकेशन करतो. म्हणजे मुलांना पण कळलं पाहिजे की दिसलं की तोंडात घातलं असं होऊ नये. व्यवस्थित धुवायची असते. रोजची सुद्धा रुटीनमध्ये त्यांना खायच्या पूर्वी, खायच्या नंतर हात धुवून येणं हे कंपल्शन नसतो. ते एक रुटीन होऊन जातं त्यांना. नवीन असं सांगावं लागत नाही. आता खायचा टाइम झाला म्हटलं की उठणार, पहिली हात धुवायला जाणार. वॉशरूमला जाऊन येणार. मग खायला बसणार. आणि शक्यतो मी इथे तरी ट्रेंड ठेवली आहे की मुलं मांडी घालून बसूनच खायला हवे. कारण आताच्या ह्याच्यात खाली बसणं हे झिरोमध्ये जमा आहे. -0 मायनस वरती आहे. सगळीकडे खुर्ची, टेबल, खाणं, पिणं, ऍक्टिव्हिटीज काहीही असू दे. नर्सरीची मुलं तर जास्तीत जास्त ऍक्टिव्हिटी खाली बसूनच करतो. मॅट घालतो, त्याच्यावर बसवतो. कारण मांडी घालून बसणे तुम्ही हवं तर डेव्हलपमेंटल फिजिशियनला विचारा. हे मुलांचं वाढीच्या दृष्टीने खूप गरजेचं आहे. आमची इंडियन सिस्टम मध्ये होती, आता आम्ही सोडत चाललोय. पण कुठेतरी ते जिथे करू शकतो तिथे करा. तर हे थाई मसल्स जे आहे त्याची व्यवस्थित डेव्हलप होईल ना, मांडी घालून बसणे हे खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी कंपल्सरी त्यांना मांडी घालून बसवतो. याच्यावर तुम्हाला मी जस्ट एक हे करतो की असं आम्ही मुलांना डेव्हलप करण्यासाठी असे कुठल्या ऍक्टिव्हिटीज करू शकतात. जसं मी ते एक सांगितलं की मांडी घालून बसू शकतात. असं आणि कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटीज पेरेंट्स पण घरी घेऊ शकतात किंवा हो, हो, हो. मी शक्यतो सांगते मुलं सगळ्यात पहिली म्हणजे मांडी घालून बसवा हे आहेच.
नो डिस्ट्रॅक्शन. खाण्याची वेळेवर डिस्ट्रॅक्टेड फीडिंग नको. टीव्ही लावून दे, मोबाईल लावून दे, नाही. आणि शक्य इतकं सगळ्या पालकांची इव्हन मीटिंग मध्ये मी सांगते की सगळ्यांनी एकत्र बसून खाणं. थोडी मुलं खात नाहीत वगैरे ना, एखादे दिवस सोडून द्या, पण तुम्ही सगळेजण सोबत बसा. आहे ते जेवण किती चांगलं आहे, सगळ्यांनी मोठमोठ्याने मुद्दाम सांगा. 2 मिनिटात मुलं येऊन बसत नाही तर सांगा मला. पण ऍक्च्युअली तुम्ही ते म्हटलं की हा, जस्ट एक फॅमिली बॉन्डिंग होतो, प्लस मुलांना ती हेल्दी इटिंग. एक जस्ट मला मी इकडे हा. क्रॉस क्वेश्चन परत करेल की तुम्ही आता म्हटलं की बाबा त्यांना डिस्ट्रॅक्शन काय गोष्टी काय देऊ नका म्हणून. इन केस जर ते जेवत नसेल तर काय करायचं, असं पेरेंट्सचा प्रश्न असतो. म्हटलं तर मोबाईल दिल्यानंतर जेवत नाही ते, हा. आणि जर मोबाईल काढून घेतले तर मोठ्या मोठ्याने रडतात. हो. त्याला सोसत नाही आम्हाला रडतात हो. ते, त्यावेळी काय करायचं अशा कंडिशनमुळे? बरोबर आहे. हे प्रश्न खूप लोकांची आहे, पण मला सांगा, मुलांना खाणं महत्वाचं आहे की मोबाईल महत्वाचा आहे, हे पहिले आपण डिसाईड करायला. मुलं खाणं जरुरी आहे की मोबाईल बघणं जरुरी आहे? ऑब्व्हियसली मुलं खाणं जरुरी आहे. आणि मोबाईल नव्हता तेव्हा कोणी खाल्ले नाही का आजपर्यंत? खाल्ले. मोबाईलची सवय आम्हीच लावले मुलांना. आम्हाला माहिती आहे ते चांगला नाहीये, मग आपण ते सपोर्ट का करायचा? हो, आता एखादी सिनेरिओ, बाबा मूल खूप बरं नाहीये, काहीच पोटात जात नाहीये, खाल्लं नाही तर त्याला त्रास होईल, तेव्हा 1-2 दिवस ओके, मोबाईल द्या किंवा काही डिस्ट्रॅक्टेड करून संभव, कारण औषधं घेत असतो तेव्हा एनर्जीसाठी खाणं जरुरी आहे. मोठी माणसं काय ते समजून घेऊन खातात, मुलांना समजत नाही, तेव्हा मोबाईल ओके. पण जेव्हा मूल व्यवस्थित आहे तेव्हा ते नको. काय होणार आहे? थोडा वेळ रडणार, न रडता मोठी झालेली एक तरी मूल मला दाखवा. जन्माला आल्यापासून मूल कधी रडलं नाही असा. मोठं काय होणार आहे? थोडा वेळ रडणार आहे, वेगळं काही देऊन डिस्ट्रॅक्ट करू शकतात. शेवटी भूक खरं आहे, भूक लागणारच, थोडा उशिरा लागेल, एक दिवस थांबा, थोडा वेळ, काय नाही होत. आता 1 वाजता जेवायचं, 2 वाजता जेवेल, भूक लागेल, लागेपर्यंत वाट बघा. आणि आता आणखीन एक होतो की आम्ही, इव्हन मलाही पकडूनच सांगते मी, की दर 2 तासांनी खायला द्यायचं, हे ठरलंय. मग मुलाला भूक लागलाय की नाही, त्या 2 तासात मूल केलं काय? समजा तर एक जागेवर बसून राहिला, तर ते पचलेलं असेल नसेल, तेव्हा भूक नसेल, तेव्हा 2 तासांनी परत भूक लागेल असं नाहीये ना. समजा ते भरपूर खेळून आला, फिरून आला, नाचून आला, तेव्हा 1.5 तासातच भूक लागेल, तेव्हा लवकर सुद्धा देऊ शकतात. त्यामुळे प्रत्येक मुलाची कॅपॅसिटी प्लस ते काय ऍक्टिव्हिटी मध्ये एंगेज आहे, कोणत्या ऍक्टिव्हिटी मध्ये आहे, ते बघून फीडिंग पॅटर्न ठरवायला हवं. कितीतरी लोक असं करतात, पटपट आता भात खायला कंटाळतात मुलं, का हे मला मात्र माहित नाही, अजूनपर्यंत माहित नाही मला. चपाती दिले खातात, भात म्हटलं की कंटाळतात. त्यात जर वेळ काढले की ते मग घट्ट झालं की आणि कंटाळतात. चपाती घट पण खात नाही, पातळटीच खातात. हा, चावून खायला नको असू शकते. म्हणून थोडे लोक काय करतात, जे गोष्टी असेल मिक्सर मध्ये घाला आणि बॉटल मध्ये घाला. कसं होणार? आमच्या ह्याच्यात 6 किंवा 7व्या महिन्यात उष्टावण करतो लहान बाळाची, म्हणजे तेव्हापासून हळूहळू सॉलिड फूड इंट्रोड्यूस व्हायला हवा मुलांना. आम्ही ते सोडतो, सगळं ग्राइंड करून बॉटल मध्ये Liquid food. घातले. आम्ही जेव्हा चावतो तेव्हा हे मसल्स आमचे मूव्ह होतात, हे मूव्ह होतात, ह्याच्यामुळे स्पीच आमची इम्प्रूव्ह होते. ह्याची मुवमेंट झाल्याशिवाय आम्ही बोलू शकत नाही. बरोबर. मग मुलांची स्पीच मध्ये चुका उरतात, व्यवस्थित प्रोनाउन्सिएशन येत नाही, लांब सेंटेन्स करता येत नाही, आमची श्वासोच्छ्वासाची गती पण वाढते. लहान मूल खूप फास्ट ब्रीथ करतो ना, आमची ब्रीदिंग किती स्लो असते तेवढं आपली हेल्थ चांगली असते. त्या सगळ्या गोष्टी
हळूहळू एका मागून एक रिलेटेड असतो. आम्ही ते सगळं काढतो, सरळ फीडिंग बॉटल मध्ये घालतो. मग मूल व्यवस्थित बोलणार नाही, वजन वाढणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी मुलाची समजा एक वेळ ते हे जे ट्यूब असते त्याच्यात काही प्रॉब्लेम आहे तेव्हा इट्स फाईन. ज्या मुलाला चिप्स खायला, बाहेरचे काय बटाट वडा, चिप्स, गोबी मंचुरियन खायला कधी गळ्यात अडकत नाही, त्यांना फक्त भातच अडकते, तेव्हा तुम्ही ते ग्राइंड करून देणं हे आमची मूर्खपणा. सरळ सांगते. मुलांनी हेल्दी राहावा तर हेल्दी खायला हवं. हेल्दी खाणं आम्ही द्यायला हवं. आजकालचे ऍक्च्युली खरं सांगायचं बघितलं तर मोस्टली मी सगळेच पेरेंट्स म्हणत नाही, पण तेच बाहेरचं आणून त्यांना देतात. सॉफ्ट ड्रिंक म्हणा, हट्टी म्हणा केले, चिप्स आणून पॅरेंट्सच आणून देतात किंवा त्यांना घेऊन येतात. तर तसं असले तर काय करणार? मुलांची पण यात काय मिस्टेक नाही ना. तेच हा, तेच सांगते ना. आता मुलांना खाणं काय द्यावं हे कोण ठरवतं? त्याने डिसिजन घ्यायला हवं. केव्हा तरी एकदा, आता अजिबात बाहेरचं काहीच देऊ नका हे पण कठीण आहे. कारण समजा कधी काही निमित्ताने बाहेर उरले, घरचं जेवण सगळीकडे घेऊन जाणं शक्य असते, मिळते असं नाही, तेव्हा एखादी वेळेला ठीक आहे. पण बाहेरचं सुद्धा खाण्यात हेल्दियर ऑप्शन आहे. एमर्जन्सी पडलं, एखादी चॉकलेट दिला काही प्रॉब्लेम नाहीये, बिस्किट दिले, चहा दिले, बुडवून खाल्ले काही प्रॉब्लेम नाहीये. पण ते हॅबिच्युअल होऊ नये. खाणं म्हणजे ते असं होऊ नये. पण एकेकदा असं म्हटलं की पेरेंट्स आम्ही कामाला जातो, आम्हालाच घरी यायला लेट होतं, आम्हाला होत नाही नंतर जेवण करायला, म्हणून आम्ही बाहेरचं आणून देतो. मान्य आहे. तुम्ही कामाला जाता, मेड हायर करा किंवा डब्बा सर्व्हिस देणारे असतात ते करा. नाही तर समहाऊ यू हॅव टू अरेंज. कारण आता तुम्ही जे काय जोडले, तुम्ही कामाला जातात, कुठेतरी फायनान्शियल ह्याच्यासाठीच जातात. उद्या त्या सगळ्या नेऊन जर डॉक्टरला घालणार आहेत आणि स्वतःची जे मानसिक समाधान गमवून जर बसणार आहेत, तर काय उपयोग झाला शेवटी? एवढं तुम्ही त्रास काढतात, आपल्या मुलासाठी काढतात, आणि ते मुलंच जर उद्या हेल्दी नाहीये तर उपयोग काय? सो समवे घरातली सगळी मिळून काम करा. शक्य नाही, अफोर्डेबल आहे, हायर करा कुकला किंवा कोणी घरगुती जेवण बनवून देणारे असू शकतात. आता संध्याकाळचं वगैरे मुलांना भूक लागते, अजून जेवणाची टाइम झालेली नसते, घरगुती लाडू, चिवडा करून देणारे मिळतात. चॉकलेटच द्यावे, चिप्सच द्यावे असं नाहीये. घरगुती करून देणारे भरपूर जण आहेत. करून घ्या, काय चुकतो? किंवा एक दिवस कोणाला मेडला बोलवा, एक्स्ट्रा काम त्यांना लावा, तुम्ही करू शकता. करू शकता, ऑप्शन्स आहे, करून देणारे मिळतात. आता नाही असं काही नाही. कळणारं कसं पण करू शकतो. हा, असं करू शकतो ना. आता मी स्वतः माझ्या मुलासाठी लाडू मी करून ठेवते, कारण संध्याकाळी 5-6 वाजता त्यांना भूक लागते. जेवणाची टाइम नसते, पण भूक तर लागते. तेव्हा काय देणार? दररोज चॉकलेट देणार? चिप्स तर आम्ही आणतच नाही, प्रश्न नाही. एक लाडू चालतो, गव्हाची पिठाची असतो, थोडे दिवस गव्हाची पिठाची करून ठेवते, कधी बेसनची लाडू करून ठेवते, एकदा रव्याची करा, डिंकाची करा. ऑप्शन्स भरपूर आहेत, नवीन नवीन गोष्टी भरपूर आहेत. करून ठेवा, नाहीतर आणून ठेवा, करून देणारे मिळतात. पण आता मोस्टली मुलांना फक्त स्वीट गोष्टी खाण्याची सवय झाली आहे. ती अवॉइड करण्यासाठी पॅरेंट्सांनी काय करावं? तर ती खूप एक मोठा प्रॉब्लेम झाला ऍक्च्युली. हो, प्रेझेंटेशन. हं. थोडी गोष्टी मुलांना डेकोरेट करून दिलेला आवडतो, तशी डेकोरेट करून देऊ शकतात. आणि मेन म्हणजे दुसरा ऑप्शन नाही, बाबा तुम्ही घरी चिप्स आणतच नाही, काय करणार? भूक तर लागलेला आहे. प्रत्येक जण काय बाहेर जाऊन आणू शकत नाही. खाणार, भूक लागलेली आहे, खरी आहे, तर जे समोर असतील ते खाणार. आणि समजावून सांगू पण शकतो ना, बाबा ते खाल्ल्यामुळे त्रास होतो. एखादी दिवस ओके, खायला देऊ शकतात, टोटली अवॉइड करा मी म्हणत नाहीये. आठवड्यातून एक दिवस ओके, काही मोठाचा इश्यू नाहीये. पण बाकी दररोजची माझं सजेशन एवढंच की कुठल्याही गोष्टी कंपल्शन करून घेऊ नका. लहान आहेत तेव्हा ठीक आहे, समहाऊ मॅनेज करू शकतात. मोठे झाल्यावर काय करणार? तेव्हा कुठल्याही गोष्टीची सवय झाली, ती मुलं सोडत नाही. मग ती जर हेल्दीयर सवय नाहीये, तेव्हा मग सगळ्याच त्रासात पडणार.
त्यापेक्षा लहानपणापासून कुठल्याही गोष्टी आता साधी राऊंड मारायला घेऊन जाणं असू शकते. हम्म. एक दिवस बाबा आईला बरं वाटत नाही तरी तिला जावं लागते. तेव्हा त्या मुलांना एवढं तुम्ही समजूत द्यायला पाहिजे, बाबा आज आईला बरं वाटत नाहीये, नाही शक्य, आज एक दिवस घरी खेळूया. जर ते ऐकतच नाही, त्याला शांत करणार तर सगळ्यांनाच त्रास ना, आणि शेवटी तिला पण त्रास होतो. किंवा बाबा कामावरून आल्यावर एक दिवस त्यांना उशीर होईल ना, किंवा ते दमलेले असू शकतात. कंपल्शन करून घेऊ नये कुठल्याही गोष्टीचे, ते बेटर कधीच सगळ्यांसाठी. आणि तुम्ही ग्राउंड म्हटल्यावर मला असं क्लिक झालं की परत आता मुलं ग्राउंडवर जास्त खेळताना दिसत नाहीये. त्याचं मोठं कारण काय आहे? तुमच्याकडे पण असे प्रॉब्लेम आले असेल? म्हणजे राऊंड राउंड मारल्याशिवाय म्हटलं राउंड म्हणलं मला असं क्लिक झालं की मुलं जास्त खेळताना तर दिसत नाही ग्राउंड वरती. अगोदर बघा की आम्ही 4 तास 5 तास खेळायचो. हा तसं तुम्हाला खूप पण हो. आता सगळ्यात मोठी प्रश्न आहे, तेवढं तुम्ही म्हणतात की मी खेळत होते, सेफ्टीची प्रश्न होता. पहिलीच्या दिवसात असं म्हणू नये आम्ही, हो. पण आता असं आम्ही मुलांकडे लक्षात नाहीये असं सोडून देण्यासारखं परिस्थिती उरली नाही. हे बरोबर आहे. एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की जागा कुठे आहे? हे पण एक खरं आहे. किती घरामध्ये अंगण उरलंय पण कुठले- नाहीत. असं ओपन प्लेस गावात उरले आहे, अशी जागा पण कमी उरल्या आहे. सगळीकडे बिल्डिंग झाल्या आहेत किंवा कंपाऊंड बांधले आहेत, दुसऱ्याच्या जागेवर जाऊन खेळू शकत नाही. आणि कितीतरी पालकांना असं वाटते की सगळ्यांनी मिळून खेळताना मुलं वेगवेगळी गोष्टी शिकून घरी येतील, ती नको आहे. असे थोडं ओव्हर प्रोटेक्टिव्ह पेरेंट्स आहेत. मातीत पडेल, लागेल. आता काय सांगायचं ह्याला? न पडता न धडपडता कोणी व्यवस्थित वाढ होतो का कोणी मुलाची? कधीच नाही. होत नाही. दॅट हॅज टू बी पार्ट ऑफ डेव्हलपमेंट. ते समजून घ्यायला हवं. थोड्यांना आवडत नाही. पडून आलं तर उगाच त्रास उद्या मग. आता चालणारा मूल, खेळणारा मूल पडणारच ना. थोडा प्रिकॉशन पाहिजे. तुम्ही अकंपनी करू शकतात. पण खूप जास्त अगदी त्यांना तुम्ही अगदी धावू देत नाही. जरा धावलं तर काही होईल. त्याच्यामुळे होतं काय, मुलांची फिजिकल ऍक्टिव्हिटी झिरोला पोहोचतो. मुलं कंटाळतात. मग घरात सोबत कोण आहे तर खेळायला वेल अँड गुड. कोण नाही तर ते मूल करणार काय? घरात घरं छोटी आहेत, पहिलेसारखं ऐसपैस घरं कमी आहेत. आहेत तेवढ्यात फर्निचर्स असतात, त्याच्यावर उड्या मारणार, मग ती खराब होतात म्हणून ओरडणार आम्ही. एक जागेवर बाबा बैस म्हणणार आणि हातात मोबाईल देणार, नाही तर टीव्ही लावून देणार. आता टीव्ही पण कमी झाला, हातात मोबाईल देणार. मग मूल बसून राहणार एक जागेवर. ह्याची परिणाम नंतर कळतो. तासान तास जर मोबाईल घेऊन बसले तर आज ना उद्या त्याचा इफेक्ट कळतो. आणि आमचं आता प्रीस्कूलच्या वयाची मुलं ब्रेन मी मगाशीच म्हटल्यासारखं ग्रास्पिंग मोड मध्ये असते. जे समोर दिसते ते ग्रास्प करते. आता त्याच्यात मुलं काय बघतात हे किती वेळा आम्ही बघतो. एक 5 मिनिट बसून बघू शकतो. मोबाईलची स्क्रीन पहिली लहान, टीव्ही एक वेळ परवडली. मी खरं सांगते, हो. पहिली आम्ही पण म्हणायचे टीव्ही कमी दाखवा, पण आता मी सांगते एक वेळ टीव्ही परवडेल, टीव्ही लावून द्या. कारण मोठी स्क्रीन निदान एक 6 फूटच्या मागे बसवू शकतो. मोबाईल अगदी 1 फुटाच्या डिस्टन्सवर आला. त्याची इथे खूप पण नसेल, रेडिएशन असं आहे, पण डोळ्याला बघितलंय. इफेक्ट होते. सोबत ब्रेनला जे स्टिम्युलेशन होतो ते खूप जास्त होतं. टीव्हीचं कार्यक्रम जेवढा तुम्ही कंट्रोलमध्ये घेऊ शकता तेवढं मोबाईलचं नाही घेऊ शकत. प्लस मुलांना ते करायची सवय, स्क्रोलिंग करायची. कळत नाही कंटेंट इंटरनेटवर किती चांगले आहे तेवढं वाईट पण आहे. 100% आम्ही लक्ष देऊ शकत नाही. मुलं काय बघतात, काय बघत नाही. चुकीची गोष्टी त्यांना समजलं किंवा त्यांच्या नजरेस आलं, नको त्या गोष्टीला क्युरिओसिटी गेली, प्रॉब्लेम होऊ शकतात. सो बेटर अवॉइड. शक्य इतकं बाहेर खेळायला मिळायला हवा मुलांना. अंगण नाही तर पार्क आहेत, कुठेही घेऊन जायला हवं आम्ही आणि खेळायला द्यायला हवं. आता जर तुमचा आत्मीय जर आम्हाला सांगितलं की अबाउट तुमचा प्री स्कूलचं शेड्यूल, ऍक्टिव्हिटीज, आता प्रॉब्लेम्स थोडे पेरेंट्सचे प्रॉब्लेम्स समज सोल्युशन दिलं आम्हाला.
हो. तुम्ही तुमची पर्सनल लाईफ कशी मॅनेज करता त्याच्याबरोबर? कारण इकडे हेक्टिक एकदा तुम्हाला होणारच, नाही म्हटलं हो, तर पण. कोणी सांगत नाही होतं म्हणून, पण ॲक्चुअली होणारच प्रॅक्टिकली. हो. तर तुम्ही डेफिनेटली. कसं मॅनेज करता स्कूलमध्ये? सांगतो आम्ही प्री-स्कूलचा टायमिंग फक्त 9 ते 12 बाकीचे टाईम मी फ्री. हो. सांगायला हे स्टेटमेंट. पण ॲक्चुअलमध्ये तसं होत नाहीये. हं. 9ला स्कूल सुरू होतो. माझी मुलं शाळेत जाणार आहेत. लकीली हो. मोठा मुलगा 7:00-7:30ला जातो. ती मुलं आता मोठी आहेत. त्यामुळे एक चांगलं आहे, की 8 वाजता माझ्या मुलांची काम संपते. मग मी बाकीचं काय ते आवरून 9 वाजता शाळेत पोहोचू शकते. 12ला स्कूल टाईम संपतं. डे केअर असल्यामुळे नंतर पण मुलं असतात. त्यात 1-2 मुलं कधी जेवणारे असतात. सो त्यांच्यासाठी मी वेगळा असं काही करत नाही. आम्ही जे जेवतो तेच त्यांनाही देते. कारण सेपरेट असं करणं पॉसिबल होत नाहीये. आमचं जेवणाच्या टाईमवर जे जेवण माझ्यासाठी मी करते, तेच मी वरती पण देणार मुलांना. फक्त गरम-गरम केल्याबरोबर फ्रेश असतो. त्या ह्याच्यात मुलं आवडीने जेवतात. त्यामुळे ती कामं आहेतच. ते स्कूलची टाईम संपल्याबरोबर माझी मुलं घरी यायची टाईम होतो. तेवढ्या पुरती जेवण वगैरे व्हायचे असते. संध्याकाळचा टाईम असतो तेव्हा आम्हाला उद्याची प्लॅनिंग असतो. ह्या मुलांना आम्हाला वर्कशीट्स जास्त द्यावी लागतं. डिझाइन करावी लागते. प्लेन ब्लॅक अँड व्हाईट काढू शकत नाही. इट हॅज टू बी कलरफुल आणि मुलांना आता इंटरनेटवर पिक्चर मिळत असेल, थोडी पिक्चर मिळत नाही तर स्वतः ड्रा करावी लागतात. थोडी गोष्टी कलर करावी लागतात. नंतर जितकी हवी तेवढी कॉपी काढावी लागतात. त्या सगळ्या गोष्टी मी स्वतः करत असते. त्यामुळे ते डिझायनिंग पासून आणि मेन म्हणजे दुसऱ्याकडून घेत नाही. कारण काय, की माझ्या मुलांसाठी काय हवं हे मला कळतं. तो बरोबर. दुसरं कोणतरी डिझाइन करतो असं होऊ शकणार नाही. इन जनरल डिझाइन मिळतात. हो. पण मला पर्टिक्युलरली एक गोष्ट हवं आहे. हं. तेव्हा ते मला स्वतःला डिझाइन करायला पाहिजे. तेव्हा मी बसते, डिझाइन करते, प्रिंट काढते, त्याची काय करेक्शन्स असेल, त्याची इफेक्ट काय असेल, तर टीचर्सना परत त्याची द्यायला हवी. कसं करायचं किंवा एखादी नवीन ॲक्टिव्हिटी प्लॅन करू शकतो. त्याच्यासाठीची प्रिपरेशन असतो. टीचिंग एड्स काही नवीन करावी लागतात. चालू असतो काम. हं. असेसमेंट असतो. आम्ही असेसमेंट पण करतो मुलांची. म्हणजे त्याच्यासाठी पण तेच होतो. इन्स्ट्रक्शन थोडी समजतात मुलांना, वाचता थोडी येत असतं. प्रत्येक गोष्टी चित्र बघून त्यांना समजायला हवंय. त्या पद्धतीने डिझाइन करावी लागतात. त्या सगळ्या गोष्टी प्लॅनिंग करण्यात वेळ जातो. तर ॲक्चुअली तुमचा दिनचर्या म्हटलं त्याच्या सकाळ किती वाजता सुरुवात होते तुमची? पहाट तुमची किती वाजता सुरुवात होते? 4ला उठतात, 5ला उठतात, कसं तुमचं मॉर्निंग रुटीन स्टार्ट होतं? नॉर्मली सकाळ आमचं 5:45ला तरी मिनिमम सुरू होतो. आता तर नवरात्र चालू आहे. आमच्या घरी बिंग अ ट्रेडिशनल फॅमिली आमच्या घरी घटस्थापना असते. वाह! 9 दिवस पूजा असते, ब्राह्मण सवाशीण जेवायला असतात. सो त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या असतात. कमीत कमी 5:15ला तरी उठावी लागते. तर तेव्हापासून मुलं शाळेत जाणारे, त्यांचे डबे, सगळ्या गोष्टी व्हायला हवे. प्लस 9ला मी फ्री व्हायला हवी. काय मग परत रात्री किती वाजता तुम्ही हे करता? रात्री आम्ही लवकर आटपतो. 10, 10:30 मॅक्सिमम. आमच्या घरी रूल आहे 10च्या नंतर सगळ्यांचे मोबाईल बंद होतात. सगळे अल्मोस्ट सगळे फॉलो करतात रूल. सगळ्यांची. माझे मिस्टर आपला मोबाईल पहिली बंद करतात. एखादे दिवस मी टाईमपास करेन, पण ते नाही. मोबाईल म्हणजे वापरणं बंद होतो. स्विच ऑफ नाही करत माझी मोबाईल. त्यांचं तर लिटरली स्विच ऑफ होतो. 10 वाजता मोबाईल बंद होतो. टीव्ही असलं तर टीव्ही बंद. टीव्ही मोस्टली जास्त कोणी बघत नाहीये. फक्त धाकटा मुलगा बघतो. तो पण स्पोर्ट्स काही असलं तर बघतो. टीव्हीवर जास्त असं काही बघत नाही. मी टीव्ही बघणं माझा धाकटा मुलगा जेव्हा माझ्यासोबत टीव्ही बघायला बसायला लागला, तेव्हा मी टीव्ही बघणं बंद केलं. नाहीतर आपला म्हणून थोडा कार्यक्रम बघणार, मग माझ्यासोबतही बघणार. टोटल टाईम वाढत जातो. आम्ही त्याच्या पुढे बसल्यानंतर त्याला मी सांगू शकत नाही, "बाबा तू बघू नको." तेव्हापासून मी टीव्ही बघणं बंद केलं. आणि खरं सांगते, आत्ताच्या दिवसात टीव्हीत आता थोडे मोजके नॅशनल जिओग्राफिक सगळं सारखे चॅनल सोडून बाकीच्या सगळ्या ह्याच्यात दिवसभर तीच पॉलिटिकल न्यूज, तीच सीरियल्स. त्यात रिपीट घेण्यासारख्या टेलिकास्ट. गोष्टी फार कमी असतात. त्यामुळे
ते सोडल्यामुळे मोठं नुकसान काय नाही. मला वाचायला आवडते. मी मोबाईलवर भरपूर वाचते. अवांतर वाचन कुठल्याही गोष्टीबद्दलही वाचायला चालतं मला. गोष्टी वाचते, कादंबरी वाचते, मराठी मी कन्नडा पण वाचते. त्यामुळे मराठी, कन्नडा, हिंदी, इंग्लिश सगळ्या गोष्टी सगळ्या लँग्वेजमध्ये वाचते. वाचनाला वेळ घालवते. नाही असं नाही. पण आणि टीव्ही बघणं नाही. लिटरली नाही. नॉर्मली तुम्ही दिवसाला या सांगितल्याप्रमाणे किती वेळ तुम्ही सोशल मीडिया यूज करत असणार? जसं की इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब असं तुम्ही किती वेळ अंदाज यूज करत असणार? का ऍक्च्युली 4-4 दिवसात एकदा ओपन हा, होतं? कधी-कधी मी खरं सांगते, इट्स अ कन्फेशन, की कधी-कधी जास्त होतो माझं सुद्धा वापरणं. WhatsAppवर बाकीचं जास्त काही नसतो. एखादी फॅमिली हे असतो. ते सोडलं तर स्कूलचा ग्रुप असतो. हं. त्याच्यावर रोज कोणाची काही क्वेरी असतो. कोण बरं नाही, येत नाही असतो किंवा कोण बुक सोडून गेले पासून आज येणार नाही पर्यंतची हं. चालू असते. त्यामुळे WhatsAppची मॅक्सिमम यूज स्कूलचं ह्याच्यासाठीच यूज होतो. फेसबुक वगैरे वर वाचते मी. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वेगवेगळ्या गोष्टीबद्दल वाचते. इव्हन कितीतरी प्री-स्कूलची वगैरे ॲक्टिव्हिटीजची वगैरे लिंक्स मिळतात. नवीन-नवीन ॲक्टिव्हिटीजची आयडियाज मिळतात. त्या गोष्टी रेफर करायला यूज करते. थोडा टाईमपास पण. नाही असं नाही. यूज करते मी. ते सोडून अशी गोष्टी वगैरे वाचते. त्या ह्याच्यात करते. तुमचं प्री स्कूलचा फ्युचर प्लॅन कसं काय? तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही सांगू शकता? ॲक्चुअली केलं तर फर्स्ट स्टँडर्ड पासून सुरू करायला पाहिजे असं इच्छा तर आहे. पण सध्या जरा थांबली म्हणजे कोविडच्या पूर्वी प्रयत्न केलेलं. कोविडच्या ह्याच्यात 2 वर्ष तर लिटरली सगळं काही थांबलं ना आणि आता सध्या एज्युकेशन पॉलिसी बदललेली आहे. त्यामुळे थोडं थांबली आहे. करीन थोडं हे झाल्यावर. असं तुम्हाला आणि काय वाटतं की मेजर मुलांचे प्रॉब्लेम्स काय असतात? हं. असं तुम्हाला काय वाटतं कुठले प्रॉब्लेम्स मेजर असतात जे आम्ही घरी सॉल्व्ह करू शकतो किंवा पेरेंट्स घरी सॉल्व्ह करू शकतात असे कुठले प्रॉब्लेम असतात? तसं खूपशी गोष्टी असतात. म्हणजे आता डेव्हलपमेंटल ह्याच्यामध्ये म्हणायचा थोडी माइलस्टोन व्यवस्थित कव्हर झालेले नसतात किंवा मुलांनी ते क्रॉस केलेले नसतात. एक इन जनरल थंब रूल असलं तरी प्रत्येक मुलाची पेस वेगळी असते. एक मूल 9 महिन्यात चालायला लागतो. थोड्यांना 1.5 वर्ष झालं तरी चालायला अजून होत नसते. त्यामुळे प्रत्येकाची त्याच्यामागे प्रॉब्लेम काय आहे? शक्यतो हे पहिली फाइंड आउट करायला हवा. सगळं काही नॉर्मल असून जर स्लो आहे, तर इट्स ओके. पण कधी-कधी असं होऊ शकतं, की पालकांच्याही लक्षात आलं नाही. असोसिएटेड वेगळा काही प्रॉब्लेम असते. डेव्हलपमेंटल डिले ह्याच्यासाठी वेगवेगळी कारणे असू शकतात. तसं काही नजरेस आलं, तर म्हणजे सडनली आत्ताची तुम्हाला सांगायचं म्हणजे आता मागच्या 10-12 वर्षापासून आम्ही या ह्याच्यात आहोत. त्यामुळे मुलाला बघितल्याबरोबर अंदाज येतो, असा काही प्रॉब्लेम आहे तर. कारण थोडी कॅरेक्टरिस्टिक्स असतो, ते पटकन समजतं त्याबद्दलची स्टडी असल्यामुळे. तेव्हा आम्ही काय करतो, की सडनली कोणालाही काही सांगायला जात नाही. एक 8 दिवस जस्ट ऑब्झर्व्ह करतो. मी ऑब्झर्व्ह करते. गरज वाटलं तर आमची टीचर्सना जस्ट हिंट देऊन ठेवते. थोडं ऑब्झर्व्ह कर, तू काय नोट करते ते सांग. मग आम्ही डिस्कस करतो. बाबा खरंच काही प्रॉब्लेम वाटतं का? किंवा एखाद दिवस मुलांची मूड पण बदलते ना, त्यात तसं काही आहे का? मग एक खरंच जर प्रॉब्लेम असा वाटला, तर शक्यतो ह्या सगळ्या ऑब्झर्वेशन करताना व्हिडिओ क्लिक करतो. आणि पेरेंट्सना ते व्हिडिओ पाठवतो आणि त्यांना स्पेशली बोलवून घेतो आणि सांगतो, "बाबा या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे असं आम्हाला वाटतं. सो ह्याची डायग्नोसिस व्यवस्थित करून घ्या." म्हणजे असेसमेंट करावी लागते तसं असलं तर. एकतर त्यांचं जर पिडियाट्रिशियनने सांगितलं तर वेल एंड गुड. कधी-कधी थोडं जास्त लेव्हलची असेसमेंटची जरूरत असते. तेव्हा जी-एम-सीत किंवा सेतू सेंटर आहे. असं 2-4 इन्स्टिट्यूट जे आहे, त्यांची रेफरन्स देतो. तिकडे जायला पण सांगतो. ग पालकांना जर गरज वाटलं, तर तिकडे कोण आहे त्यांच्याकडे बोलून हे पण एक म्हणजे आयडिया देतो असं बाबा आहे. आणि इन केस खरोखर जर प्रॉब्लेम आहे, तेव्हा जबाबदारी वाढते. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ऑब्झर्वेशन करतो.
गरज वाटलं तर व्हिडिओज पण नाही करतो. कारण ना कधी कधी असं नजरेस आलं की पालकांना अंदाज पण नसतो की असा काही प्रॉब्लेम असेल. असा एक्सपिरियन्स झालाय मला. सो इन ग्रुप ते सेपरेट कसं आहे हे त्यांना उगीच मी सांगितलं तर कोणी कोणी ऍक्सेप्ट करत नाहीये. काही जर रेक्टिफिकेशन व्हायला हवं तर पहिली त्याची ऍक्सेप्टन्स जरुरी आहे. थोडी लोक तयारच नसतात मानायला. बाबा प्रॉब्लेम आहे हे मानल्यानंतर सोल्युशन शोधतो ना. बरोबर. पण कधी कधी असं होतं की पालक तयार नसतात. सो आय हॅव टू बी फुल प्रूफ. जेव्हा विथ प्रूफच सांगायला पाहिजे बाबा ही गोष्टी अशी आहे. त्यामुळे व्हिडिओज पण असतात. तेव्हा त्यांच्याकडे सेपरेटली असं हे नाही. त्यांना बोलवून घेते, सांगते बाबा या गोष्टीची आम्हाला डाऊट वाटतो. म्हणजे चेक करून घ्या असं. लिटरली इट विल बी अ काउन्सिलिंग सेशन. प्री स्कूलची बिझनेस मोठ्या शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात इट इज अ व्हेरी बिग बिझनेस. पण मी सुरू करताना हे बिझनेस म्हणून सुरू केले नाही. मला माझ्या मुलांसाठी हवं होता म्हणून मी सुरू केली. त्यामुळे अजूनही त्या ह्याच्यातच मेंटेन केली आहे. कारण फी स्ट्रक्चर पासून प्रत्येक गोष्ट ह्याच्यावर मॅटर करतो. त्यात मेनली त्या कमर्शियल ह्याच्यात जायला नको म्हणूनच मी फ्रँचाईज वगैरे घेतली नाही. देन आय हॅव टू बी प्रॅक्टिकली कमर्शियल ओनली. नाही तर सस्टेन होणं होत नाही. त्यासाठी खूपशी गोष्टी मला स्वतःला करावी लागतात. स्क्रॅच पासून सुरू केलंय म्हणून जे म्हणतो ना, प्रत्येक गोष्टी विचार करून करावी लागतात. फ्रँचाईज वगैरे घेतलं तर कसं होतं की तुम्हाला सगळ्या गोष्टी रेडी मिळतात. गुड मॉर्निंग पासून बाय बाय पर्यंतची एक रेडी पॅटर्न मिळतं. ते मी घेतली नाही. तुम्ही तुमची फ्रँचायझी कशाला काढत नाही? माझी फ्रँचायझी काढू शकते, नाही असं नाही. तेच मी म्हटली ना, ते मेनली म्हणजे बिझनेस असं करून सुरू केली नाही त्यामुळे. पण आमची आता 3 ब्रांचेस आहेत. ते सध्या मीच मॅनेज करते. इन केस कोणी विचारलं तर देईन, पण पुढे नाही मी म्हणू शकत नाही. पण तेवढं कमर्शियलाइज करण्याची प्रयत्न नाही केले. कमर्शियल असं म्हणत नाही, पण तुम्ही असं डोक्यात धरून काढलं की बाबा असा जो फॉर्मॅट तुमचा आहे तो एकदम सिस्टमॅटिक आहे, मुलांचा फायदेशीर आहे, असं ते फ्रँचायझी जर कोणी घालू शकतात तुमच्या अंडरच तुम्ही बघणं ऑब्झर्वेशन. डेफिनेटली तसं कोणी इंटरेस्टेड आहे तर फाईन, आय विल सपोर्ट बाय ऑल मीन्स. तसं काही नाहीये त्यात. आणि ऍक्च्युअली असं एक विचारायचं की जर गोव्यातल्या महिलांना तुम्ही कुठल्या कॉन्टॅक्ट केला असेल, त्यांना जर बिझनेस मध्ये जायचं असेल किंवा असं कुठलं काहीतरी वेगळंच करायचं असेल तर त्यांनी कसं करावं? मेन म्हणजे सगळ्यात पहिली आपल्याला खरं सांगते, मोठ्या मुलांना हाताळणं खूप वेळा सोपा होतो. लहान मुलांना हाताळणं खूप कठीण काम. कारण मेन म्हणजे त्यांना स्वतःला अजून सांगता येत नसतं की त्यांना काय हवं आहे. तिथे प्रत्येकाला समजून घ्यावी लागतं. प्लस आताची ह्याच्यात घरोघरी एकच मूल, भयंकर लाडावलेले मुलं असतात. पॅम्परिंग. सो दुसरं कोणी काही सांगितलं तर पटकन ऐकून घेतील असं नाही. पण टॅक्टिक्स असतात. ती थोडी विथ पेशन्स करावी लागतं. होतात. मुलं काय तसं हे नसतात. शिकतात लवकर, ऐकतात पण दुसऱ्याची. पण थोडा टाइम लागतो. त्यांचं कलेने जाऊन ते करून घ्यायची. आपल्याला पेशन्स हवी आणि पॅशन पण हवी. उगाच मला आवडतं मी करते असं नाही होऊ शकत. तर खूप इन्व्हॉल्व होऊन केलं तरच शक्य आहे. प्रत्येक बारीक सारीक गोष्टी नोट करावी लागतो त्यासाठी. आणि असा मेजर प्रश्न आहे माझा असा आहे तुमच्याकडे की तुमच्यासारखं आम्हाला होण्यासाठी 3 टिप्स द्या. तुमच्यासारखं आम्ही कसं व्हावं? अरे बापरे. टुवर्ड्स द बिझनेस, टू द वर्क, सगळ्या गोष्टींसाठी. मेन म्हणजे स्वतःला ह्याच्यात आवड पाहिजे, डेडिकेशन पाहिजे. बारीक बारीक गोष्टी न कंटाळता करायला पाहिजे. जर आता कसं होतं, एक नवीन आहे तेव्हा प्रत्येक गोष्टी नवीन नवीन वाटत असतो. आता ऑलमोस्ट 8-10 वर्ष म्हणजे खूप चेंजेस नसतात. तरीही प्रत्येक दिवशी नवीन काय करू शकतो हे विचार करायची आणि नवीन शिकण्याची तयारी ठेवायला पाहिजे. नवीन नवीन प्रयोग करण्याची तयारी ठेवायला पाहिजे. तरच सस्टेन होऊ शकतो. एक लास्ट शेवटचा माझा प्रश्न तुमच्याकडे की ज्यात आमचं कन्व्हर्सेशन झालंय, तुम्हाला कसं वाटलं? हॉनेस्ट रिव्ह्यू द्या आमच्यासाठी. असं आमचं कन्व्हर्सेशन खरंच चांगलं आहे. म्हटलं असं मी म्हणलं की कॅमेरासाठी तुम्ही काहीच एक्स्ट्रा काही बोलू नका. पण कॅमेरा ऑन आहे म्हणून काही एक्स्ट्रा बोललं असेल. मला एक ऑनेस्ट कन्व्हर्सेशन पाहिजे. इट वॉज टोटली कॅज्युअल. आता समजा आमच्या घरी आता माझं, तुम्ही लहान आहेत म्हणून सांगते, माझ्या मुलाचा कोणी फ्रेंड आहे किंवा आणि कोणी आले, कोणी विचारले तर मी जेवढं आरामात सांगू शकेन तेवढं आरामात मी काही सगळ्या गोष्टी शेअर केली. आणि
कोणाला जर इंटरेस्ट आहे, कोणाला त्याच्यातून काही प्रेरणा मिळत असेल तर वेल अँड गुड. एवढं मिळवलं म्हणायचं. इट वॉज Yes. रिअली अ गुड एक्सपिरियन्स. येस, थँक्यू मॅम फॉर शेअरिंग एक्सपिरियन्स अँड नॉलेज विथ अस.